बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीने करतोय. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दिल्ली दौऱ्यावर रवाना झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही नवी दिल्लीला रवाना झाले. मराठा आरक्षणाकरता दिल्लीत वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते आहे. या घडीला महत्त्वाची बातमी आहे, मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करण्याकरता, वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करण्याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवी दिल्लीला रवाना झालेत. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांना अधिक विचारूया. तुषार, काय अपडेट या नवी दिल्लीच्या दौऱ्यासंदर्भात? थोड्याच वेळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये दाखल होताना पाहायला मिळणार आहेत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचा हा दिल्लीचा संयुक्तपणे हा दुसरा दौरा आहे 15 दिवसातला. यापूर्वी देखील या दोन प्रमुख नेत्यांनी दिल्लीचा दौरा केला होता आणि या दिल्ली दौऱ्यामध्ये त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली होती. आता आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार या दौऱ्यामध्ये राज्यामध्ये रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार आणि सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून एक मोठं वादळ सुरू आहे, या संदर्भात या दौऱ्यामध्ये चर्चा होऊ शकते, या भेटीमध्ये चर्चा होऊ शकते. कारण की अजित पवार यांनी देखील मंत्रिमंडळ विस्तार अधिवेशनापूर्वी करावा यासाठी आग्रह धरला होता, त्या संदर्भातली नाराजी देखील व्यक्त केली होती. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार लवकरात लवकर होतोय का हे पाहावं लागणार आहे. कारण की 7 डिसेंबर पासून राज्याचं हिवाळी अधिवेशन आहे आणि हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करावा हा आग्रह अजित पवारांनी धरला होता. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार होतोय का हे पाहावं लागणार. कारण मागच्या वेळी देखील जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते त्यानंतर अजित पवारांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना पालकमंत्रीपद वाटप करण्यात आलं होतं. त्यामुळे आताच्या दौऱ्यानंतर राज्यामध्ये घडलेला मंत्रिमंडळ विस्तार हा पूर्ण केला जातोय का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नक्की, पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला वेग येईल का, त्या प्रश्नाला वेग येईल का हेही बघणं महत्वाचं आहे. तूर्तास धन्यवाद तुषार, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. मराठा आरक्षणाकरता मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केलंय, पण उपोषण सुरू करण्यापूर्वी मंत्री गिरीश महाजनांनी जरांगे पाटलांना फोन केलेला होता. तुम्ही उपोषण करू नका, सरकार आरक्षण देण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करतंय असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊ, थोडे दिवस थांबा असं आवाहन महाजनांनी केलं, पण अद्यापही मराठा आंदोलकांवरील गुन्हे का मागे घेतले नाहीत, 40 दिवसात आरक्षणाचं आश्वासन का पूर्ण केलं गेलं नाही असे प्रश्न जरांगे पाटलांनी गिरीश महाजनांना विचारले. साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे, सरकारबद्दल आहे आदर आहे, माझा आहे दादा. आम्हाला जर आदर नसता तर तुम्ही 15 दिवस मागितले होते, आम्ही 30 दिवस दिले नाही दादा. बर, ऐका ना, फक्त ऐका ना आता, 30 दिवस दिले आम्ही, वाढून 10 दिवस दिले, किती सन्मान केला सरकारच्या शब्दाचा. मग आता आमचं लेकर काय चुकलं? आमच्या लेकरं 22 उद्ध्वस्त झालंय दादा. नाही पण आता आमच्या लेकरांचा विशेष धोक्यात आला दादा. नाही आता ते तुमच्या सरकारच्या हातात आहे, आता आमच्या हातात नाही आहे, तुमच्या हातात आहे. आम्ही तुम्हाला नाही, मग आता तेच म्हणले होते ना तुम्ही त्यावेळेस सुद्धा की 4 दिवसात हे होणार नाही, आम्हाला कायमचं द्यायचं, 1 महिन्याचा वेळ द्या. आता 41 दिवशी त्याच्यावर काम सुरूच आहे. नाही नाही, 13 12 वर्ष सुरू राहील, मग जाऊन दे तिकडे. मराठा आरक्षणाकरता मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण सुरू केलेलं आहे. आरक्षण मिळेपर्यंत अन्न पाणी न घेता उपोषण करणार आहे असं जरांगे पाटील म्हणत आहेत. दरम्यान संभाजीराजे छत्रपती यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. यावेळी संभाजीराजे छत्रपती यांनी मनोज जरांगे यांना पाणी पिण्याचं आवाहन केलं. संभाजीराजे छत्रपती यांचा मान ठेवून आजच्या दिवस पाणी पिणार आहे असं जरांगे पाटील म्हणाले. एकच त्याची बाब ही आहे की समाजाचा जो माणूस अहोरात्र कष्ट करत असतो, आपल्या जीवापेक्षा आपला समाज मोठं समजतो, अशा लोकांना ताकद देणं, अशा लोकांना बळ देणं ही
छत्रपती घराण्याची जबाबदारी माझं कर्तव्य म्हणून मी आज आलो आहे. म्हणून का मी एवढं सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. मी कसा शब्द दिला समाजाला, मग मी एका शब्दाचा पक्का आहे म्हणून पूर्वीपासून पक्का आहे. मग मी असं म्हणणं करू नका, असं जाऊ नका, हे बरोबर नाही, तब्येतीला हानिकारक आहे. पण इकडे त्याला समाज दिसतो माझ्या जीवनापेक्षा. म्हणून एकाच त्यांना मी सांगितलं की ज्या मला काल की पाणी सुपिणार नाही. मी आम्हाला पोषण केले, चार दिवस पाणी पिलो मी त्या दिवशी, तरी मी हतबल झालो होतो. मला फार चिंता आहे, फार काळजी वाटते. मराठा आरक्षणाच्या मागणी करता नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील पळसगाव, टाकळगाव, तागबीड या गावांनी सर्वपक्षीय नेत्यांना गावबंदी केली आहे. गावात पुढारी आला आणि अनुचित प्रकार घडल्यास ग्रामस्थ जबाबदार राहणार नाहीत असा इशारा देण्यात आलाय. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड इथं मराठा आरक्षणाच्या मागणी करता साखळी उपोषण करण्यात आलेलं आहे. बीडच्या वडवणी तालुक्यातील चिंचवडगाव आणि आष्टी तालुक्यातील घाटा पिंपरी गावांमध्ये राजकीय व्यक्तींना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. सोलापूर मराठा समाजाकडून साखळी उपोषणाला सोलापुरात सुरुवात झाली आहे, तर जिल्ह्यातील 150 अधिक गावात राजकीय नेत्यांना बंदी करण्यात आली आहे. जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता अहमदनगर तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. परभणी या ठिकाणी टाकळी इथं मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाकरता पुन्हा उपोषणाचं अस्त्र उगारलं. महाराष्ट्राच्या विविध भागांतून जरांगेंना पाठिंबा मिळतोय. जळगाव जिल्ह्यात आडगाव मध्ये प्रथमच नेते आणि पुढार यांना गावबंदी करण्यात आलेली आहे. धनगर आरक्षणाकरता यशवंत सेना आक्रमक झाली आहे. धनगर समाज बांधव राज्यातील सगळ्या लोकप्रतिनिधींना भंडारा लावणार आहेत. सरकारला जाग करण्याकरता, जाग आणण्याकरता यशवंत सेनेकडून भंडारा आंदोलनाची घोषणा करण्यात आलेली आहे. 50 दिवसांची मुदत पूर्ण होण्याआधी सरकारनं आरक्षणाबाबत ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. उद्यापासून या आंदोलनाला सुरुवात होणार असल्याची माहिती बाळासाहेब दोडताले यांनी दिली. आता एक महत्वाची बातमी आहे, राजकीय घडामोड आहे. भाजपचे प्रदेश प्रवक्ते आणि पिंपरी चिंचवड महापालिकेतील माजी सभागृह नेते एकनाथ पवार यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरेंनी चंद्रकांत पाटलांवर टीका केली आहे. भाजपवर देखील उद्धव ठाकरेंनी निशाणा साधला. 25-30 वर्ष शिवसेनेची भाजप नाही झाली, ती 2 वर्षांमध्ये काँग्रेस कशी होईल असा म्हणत त्यांनी भाजपला टोलेलं गावलंय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी बांधलेली भाजप आता अजित पवारांकडे गेल्याचं त्यांनी सांगितलं आणि राज्यात गलिच्छ राजकारण सुरू आहे अशी टीका त्यांनी केली. की याजसाठी केला होता अट्टा असं आहे का? यासाठी तुम्ही पक्ष वाढवत होतात का? दुसऱ्यांच्या सतरंजा उचलण्यासाठी पक्ष वाढवत होतात का? सारी गोष्ट आहे. पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये आलं. पुण्याचं पालकमंत्री कोण? अजितदादा. मी हा त्यांची झाली चंपी. म्हणजे तशी चंपी नाही मी म्हणत. पुण्यामध्ये भाजपने चांगली बांधणी केली म्हणून पुण्या शहरात सुद्धा गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपचे किती आले होते निवडून? 98. थोडक्यामध्ये सेंचुरी हुकलेली. आता ही सगळी बांधणी जी केली होती ती कोणाच्या हातात दिली? म्हणजे अजित दादाला हे जे चक्की पिसायला पाठवणार होते आता ही सगळी बांधणी कोण पिसून टाकणार? मग एवढ्यासाठी तुम्ही मेहनत केली होती? हे सगळं जे काय घाणेरडं गलिच्छ राजकारण चाललेलं आहे, हिंदुत्ववादी आम्ही आहोतच. मी अनेकदा सांगितलेलं आहे, माझ्यावरती अजूनही काही जण बाडगे आरोप करतात की यांनी हिंदुत्व सोडलं म्हणे शिवसेनेची काँग्रेस झाली. अरे 25-30 वर्ष भाजपच्या सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर 2 वर्षात काय काँग्रेस होईल? शिवसेना शिवसेना म्हणजे काय निंदेगट आहे. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यावर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी टीका केली आहे.
उद्धव ठाकरेंची भूमिका काँग्रेस धारजिणी असून राज्यातील जनता त्यांना माफ करणार नाही अशी प्रतिक्रिया बावनकुळेंनी दिली आहे. उद्धव ठाकरेंना विकासाची आणि जनतेची नाही तर त्यांच्या मुलांच्या भविष्याची चिंता असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. कालचं उद्धव ठाकरेंचं भाषण हे रटार वाचन होतं, रडणारं भाषण होतं. राहिला प्रश्न मोदीजीवर टीका करण्याचा, तर खर तर संपूर्ण देश मोदीजींना आपलं कुटुंब मानतोय. उद्धव ठाकरेंनी काही म्हटलं तरी मोदीजींना संपूर्ण देश आपलं कुटुंब मानताय आणि उद्धव ठाकरेच हे दुखणं आहे. पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. राणे चव्हाण यांच्यातल्या वादासंदर्भात आपण बोलूया. निलेश राणेंची नाराजी दूर करण्याकरता प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. फडणवीसांच्या निवासस्थानी निलेश राणेंसोबत मंत्री रवींद्र चव्हाणांची बैठक झाली. या बैठकीमध्ये त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तब्बल 1.5 तास या तिघांमध्ये चर्चा झाली. निलेश राणेंनी स्थानिक कार्यकर्त्यांवर होत असलेल्या अन्यायाच्या मुद्द्यावरून हा टोकाचा निर्णय घेतलेला होता. मात्र त्यांना कार्यकर्त्यांवर यापुढील काळात अन्याय होणार नाही असं आश्वासन मंत्री चव्हाणांनी दिलेलं आहे. चांगला कार्यकर्ता पक्षाच्या कामातून बाहेर जाणं हे पक्ष संघटनेला सुद्धा परवडणार नाही, म्हणून मग मी स्वतः त्यांना फार आग्रह केला की असं करू नका. यानंतरच्या काळामध्ये असं होणार नाही. तुम्ही आम्ही सर्वजण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या अडचणीसुद्धा समजून घेऊ आणि मग त्या दिशेने आम्ही यानंतरच्या काळात जाऊ. आणि आत्ता देवेंद्रजींबरोबरसुद्धा अतिशय चांगली सकारात्मक त्या सर्व विषयामध्ये चर्चासुद्धा झाली. त्यांनी थोडासा रागावून का होईना हा निर्णय घेतला होता, परंतु मी असेन, आदरणीय दादा असतील, नितेश असेल आणि आम्ही सर्वजण आणि आत्ता देवेंद्रजी आम्ही सर्वांनी या सर्व गोष्टींमध्ये स्वतः लक्ष घालण्याचं आम्ही तर घालतोच, परंतु काही ठिकाणी ज्या ठिकाणी लक्ष घालता येत नाही त्याही ठिकाणी आम्हाला नोटीस करू द्या की बाबा या ठिकाणी लक्ष घातलं जात नाही. नक्की आम्ही सर्वजण त्यामध्ये लक्ष घालू असं त्यांना आश्वासित केलंय. शरद पवार आणि प्रकाश आंबेडकरांमधील कॉफी पे चर्चा यानंतर अजित पवार गटाच्या आमदारासोबत प्रकाश आंबेडकरांनी चाय पे चर्चा केली. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांची भेट झाली. अकोल्यातील आंबेडकरांच्या निवासस्थानी दोघांची भेट झाली. तब्बल 30 मिनिटं दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. या भेटीत नेमकं काय घडलं, काय चर्चा झाली हे समजू शकलेलं नाही आहे, पण या संदर्भात राजकीय वर्तुळात चर्चा मात्र रंगलेली आहे. दसऱ्याला रावण जळण्याची परंपरा आहे, मात्र अकोल्यातील सांगुळ्या गावात रावणाची पूजा करण्याची परंपरा आहे. या ठिकाणी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी भेट दिली आणि रावणाच्या मूर्तीचं पूजन केलं. इतकंच नव्हे तर मंदिर उभारणी आणि सभागृहासाठी आमदार निधीतून 20 लाखांचा निधी देण्यात आला. विशेष म्हणजे पूर्वीपासून सुरू असलेली परंपरा म्हणजेच रावण दहनाच्या परंपरेवर पूर्णतः बंदी आणावी अशी मागणी येणाऱ्या अधिवेशनात करणार आहोत असं ते म्हणाले. तर मिटकरींच्या विधानाचा भाजप आध्यात्मिक समन्वय आघाडीनं तीव्र निषेध केला. सरकारनं अमोल मिटकरींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी तुषार भोसलेंनी केली आहे. त्यामुळे या विषयावरून नवा वाद निर्माण होऊ शकतो. विजयादशमीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते. सणानिमित्ताने आल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याला राजकीय म्हणणार असाल तर माझं दुर्दैव व्हायचं आहे. रावण दहन करणारा हा सुद्धा त्या प्रवृत्तीचा असला पाहिजे. म्हणजे बाण मारताना एखादा स्वतःला राम म्हणून घेत असेल तर ती गुण पण रामाची अंगी असली पाहिजे. त्याच्यामुळं रावण, रावणाचं चरित्र, रावण प्रकांड पंडित होता, रावण शिवभक्त होता, रावण अभ्यासू होता आणि अशा रावणाची प्रतिमा जाळताना विचार व्हावा. आणि राहिला प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा निर्देश काढावा का, तर तो काढला पाहिजे. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये जे हिवाळी अधिवेशन 7 डिसेंबरपासून नागपूर येथे होते आहे
त्यात मी स्वतः रावण दहनाच्या विरुद्ध शासन निर्णय व्हावा असं मुख्यमंत्र्यांसमोर मांडेल. दिवाळी अधिवेशनामध्ये जर कोणी हा मुद्दा उपस्थित करणार असेल तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे सर्व आमदार यावर आक्रमक होतील आणि या रावण प्रेमी अमोल विटकरी आमदाराला सडेतोड उत्तर दिलं जाईल. या संपूर्ण प्रकाराचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि महाराष्ट्र सरकारकडे मागणी करतो की या अमोल विटकरी नावाच्या रावण प्रेमी विधान परिषद सदस्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. मनमाड रेल्वे स्टेशनवर आरपीएफनं मोठी कारवाई केली आहे. एका संशयित प्रवाशाला पकडून त्याच्याकडून तब्बल 61,39,000 रोख रकमेसह 8 तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. हरिश्चंद्र वरखेडे असं या प्रवाशाचं नाव आहे. हावडा एक्सप्रेसनं जळगाव इथून मुंबईला जात असताना त्याला पकडल्यानंतर इन्कम टॅक्स विभागाच्या त्याला हवाली करण्यात आलं. या प्रवाशानं इतकी मोठी रक्कम कुठून आणली, मुंबईला कुणाला देण्याकरता जात होता, ही रक्कम हवालाची तर नाहीये ना, याचा आयटी विभाग तपास करत आहे. या सगळ्या सविस्तर घडामोडी आपण बघत होतो. बुलेटिनमध्ये इथेच थांबणार होतो. वेगवान स्वरूपातल्या बातम्या काही क्षणात आपण पुन्हा भेटणार आहोत. त्या बघण्याकरता पहा फक्त न्यूज 18 लोकमत.